विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या 2 दिवसात महाराष्ट्रात 1 लाखाच्या आसपास नवीन पेशंट सापडले. साहजिक आहे, कुठल्या आजाराचे पेशंट तुम्हाला माहितीच आहे. आणि काल 3000 पेशंट कोरोना मुक्त होऊन घरी परतले. 3000 आणि नवीन पेशंट किती आहेत? 1 लाख. मुंबईत किंवा काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की एका बेडवर 2-2 पेशंट आहेत. ओके, असे काही फोटोज मुलांनी माझ्याबरोबर शेअर केलेत. लक्षात घ्या, मुद्दा असा आहे, काल दिनेश सरांच्या चॅनलवर जेव्हा मी आरोग्यमंत्री आपले आहेत, हेल्थ मिनिस्टर टोपे सर म्हणूया आपण, ठीक आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा तणाव स्पष्टपणे दिसत होता. हां, चिंता दिसत होती की पेशंट रोज जर 40-40, 50-50 हजार जर सापडायला लागले तर काय करायचं पुढं, प्रश्न आहेच. लक्षात घ्या, अंशतः लॉकडाऊन केलंय. शनिवार रविवारी टोटल लॉकडाऊन आहे. ओके, इतर दिवशी सूट आहे पण क्लासेसला नाही. क्लासेस, शाळा, कॉलेजेस बंद. ओके, मान्य आहे. आता होतं काय बघा की शनिवारी रविवारी लॉकडाऊन. आता मी जेव्हा त्यांचं ऐकलं, एक 30 सेकंदाची क्लिप सरांच्या चॅनलवर सरांनी दिली होती आणि सरांचे मी आभार मानतोय. दिवसभर न्यूज चॅनल बघायला वेळ नाही आहे आपल्याला. मग तुम्हाला सांगू का, दिनेश सर असतील नाहीतर मुकेश नायक सर असतील, बातमी आली की सेकंदाला आपल्याला चॅनलवर तेव्हा कळते. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवणं महत्त्वाचं आहे, तुम्हाला माहिती आहे. ओके, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराच बाळांनो. आता मेन पॉईंट काय मला सांगायचं आहे, त्यांच्या बोलण्यात एक गोष्ट होती, प्लॅन ए, प्लॅन बी, प्लॅन सी. ओके, मी तुम्हाला सांगतो, मी स्पष्टपणे सांगतो, त्यांचे प्लॅन काय असतील मी हे गेस करणार नाही. मी फळ्यावर लिहिलंय, एव्हाना तुम्ही कदाचित वाचलं पण असेल. काय लिहिलंय की प्लॅन ए काय होता की ऑफलाईनच एक्झाम घ्यायची आणि 23 तारखेला आम्ही घेणार, म्हणजे घेणारच. म्हणजे शिक्षण मंत्री आणि त्यांची जी टीम होती ना, त्यांचं म्हणणं होतं. ओके, दुसरी गोष्ट, आता जसं गव्हर्नमेंटनं शनिवारी आणि रविवारी लॉकडाऊन जाहीर केला, कडक. आता कडक लॉकडाऊन म्हणजे मला गेल्या वर्षीचं आठवतंय, हिंमत होत नव्हती बाहेर पडायची रस्त्यावर. कोरोनाची भीती नव्हती, तुम्हाला माहिती आहे कोणाची भीती होती, लक्षात घ्या. ओके, मग मेन पॉईंट काय, आता मात्र गव्हर्नमेंट काय म्हणते, गव्हर्नमेंट म्हणजे आपला मिनिस्टर, चेंज इन द टाइम टेबल, म्हणजे टाइम टेबल चेंजेस करणार आहेत. मी विचारतोय का करताय चेंजेस? अगोदर एवढे विद्यार्थी सांगत होते थोडंफार रिलॅक्सेशन द्या, अरे तिथंच विद्यार्थी खुश झाले असते. मी तुम्हाला खरं सांगू का, भीक नको आहे कोणाला पण, समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. मार्कांची अशी खैरात नको आहेत, कष्ट घेतलेत मुलांनी. फक्त सीबीएसई बोर्ड देत असेल तर तुम्ही का नाही, असाच प्रश्न होता. तिथंच थोडंसं रिलॅक्शन दिलं असतं तर एवढं आंदोलन पण केलं नसतं, मुलांनी ऍडजस्ट करून घेतलं असतं. या माझ्या मताशी सहमत असाल तर थोडंसं व्हिडिओला लाईक करा बरं का, लक्षात घ्या, आणि कमेंटमध्ये पण तेवढं कळवा. सगळेच सहमत नसणार आहेत मला माहिती आहे. ऑनलाईनच एक्झाम पाहिजे असे बरेचसे आहेत. ओके, आहेत मुलं, मला त्यांना विरोध नाही आहे बाळांनो, पण ऑनलाईन एक्झाम त्यांची तयारीच नाही आहे. दिनेश सरांनी काल त्यांच्या व्हिडिओत सांगितलंय की 10 ते 15 सल्ले दिले होते, प्रत्येक गोष्टीवर नाही, नाही आणि नाहीच. ओके, हेच वाक्य होतं, लक्षात घ्या. ओके, आता समजून घ्या. प्लॅन बी तुम्हाला सांगितला, प्लॅन सी मी काय लिहिले देवालाच माहित. का माहितीये का, मला गॅरंटी आहे त्यांच्याकडे प्लॅन सी नाहीच आहे बाळांनो, नाहीच आहे. पुढची कंडिशन बघून ते ठरवण्यात काय करायचं ते. मग आपला एकच प्लॅन लिहिलंय मी तिथं, स्टडी हार्ड, प्रचंड कष्ट करायचे. लक्षात घ्या, आजच्या लेक्चरला मी तुम्हाला सांगतो 7 वाजता मी तुम्हाला फिजिक्सचा एक टॉपिक घेईन. ओके, आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगू का की नेक्स्ट फिजिक्सचा हा टॉपिक करायला तुम्हाला वेळ देणार आहे. कालची स्ट्रॅटेजी कंप्लीट करायचं तेवढं कंप्लीट करा. 11 वाजता नेक्स्ट लेक्चर मिळेल. ओके, मग 11 वाजता मी लेक्चर प्रोव्हाइड करेन, 1 वाजता जगदाळेचं लेक्चर प्रोव्हाइड करतील, 3 वाजता पुन्हा माझं लेक्चर 100% असणार आहे, 5 वाजता पुन्हा जगदाळे सरांचं लेक्चर, 7 वाजता माझं लेक्चर आणि 9 वाजताचं लेक्चर माझं होईल किंवा जगदाळे सरांचं लेक्चर होणार. मग 1, 2, 3, 4, 5, 6, 7 लेक्चर्स मिळतील जर रिस्पॉन्स चांगला मिळाला. ओके, व्ह्यूज नाहीत बरं का बाळांनो, व्ह्यूज येतात, लक्षात घ्या. रिस्पॉन्स म्हणजे मला काय म्हणायचं आहे की तुमच्याकडून असं आलं पाहिजे की सर होतोय. तुम्ही म्हणला ना सर फार फास्ट होतोय, 2-2 तासात तो टॉपिक होत नाहीये, तर विचार करावा लागेल. पण मी काय म्हणतो, ऐका ना माझं, समजा मी तुम्हाला 11 वाजता अल्कोहोल, फिनॉल आणि इथर हा टॉपिक करायला दिला, 2 तास वेळ दिला, तर का नाही होणार, का नाही होणार? मी तुम्हाला 11 वाजता देणारच आहे हा टॉपिक, लक्षात घ्या. 1 वाजता जर जगदाळे सरांनी तुम्हाला लॉजिक किंवा मॅट्रिक्स ह्याच्यातलं जर दिलं
तर या स्टेजला बाळांनो मॅट्रिक्स लॉजिक म्हणजे मॅथ्स जे आहे ना लक्षात घ्या, या स्टेजला तुम्हाला फक्त रिवाइज करायचं आहे बरं का बाळांनो, रिवाइज करायचं आहे. अगोदर केलंय, पुन्हा सगळं सोडत बसायची काय गरज नाही, फक्त कसं सोडवायचं ते फक्त रिवाइज करायचं आहे. बरोबर ना, सांगा बघू. मग मेन पॉइंट काय आहे तो मी क्लिअरली सांगतो. होऊ शकतं 2-2 तासाला एक टॉपिक का नाही होणार, होणार, करायचाच आहे आपल्या लक्षात घ्या. 3 तारखेला आता मी ठरवलं नाहीये बरं का, क्लिअरली सांगू का, मी सकाळी उठून पुन्हा हे व्हिडिओ तयार करणार लक्षात घ्या. ओके, कारण ऑफलाईन माझ्यावर पण तणाव आहेच, ऑफलाईनचे पण व्हिडिओ तयार करायचे आहेत. 1-2 टॉपिक माझे सुद्धा राहिलेले आहेत, कारण मधल्या वेळात आम्ही रिव्हिजन खूप घेतली होती लक्षात घ्या. मग मेन पॉईंट काय होतो की एक वाटलं होतं बरं का मला पण तुमच्या बरोबरच, की कॉलेजेस एवढे उशिरा सुरू झालेत, एक्झाम मे मध्ये होईल असं मला 100% वाटलं होतं, पण मेच्या 15-20 तारखेनंतर होईल. आणि तुम्हाला जसं धक्का बसला, मला पण बसला होता की 23 एप्रिल पासून एक्झाम म्हणून, ठीक आहे. पण हे आणखीन एक बरं का, एक आठवलं म्हणून तुम्हाला सांगतो मी, हे तर मी लेक्चर्स प्रोव्हाइड करतो आणि थोड्या वेळात मी फिजिक्सचा एक टॉपिक घेणारच आहे, तो तुम्हाला 11 पर्यंत करायचा आहे. त्याच्या आज झाला तर आनंद आहे, कालचे पण राहिलेले टॉपिक कव्हर करणार आहे. मेन पॉईंट मला सांगायची राहिली कुठली माहिती आहे का, की गव्हर्नमेंटनं काय केलंय, चेंज इन टाइम टेबल का करतात तुम्हाला माहिती आहे ना, शनिवारी कडक लॉकडाऊन आहे म्हणून, आणि शनिवारचे पेपर ते नंतर घेणार आहेत. पण मी काल एक ऑब्झर्व केलं की शनिवारी पेपरच नाही आहेत आपले, मग कुठले पेपर पुढे ढकलणार आहेत. माझं काय म्हणणं आहे, एक रिक्वेस्ट करतोय मॅडमना मी, लक्षात घ्या, एक केमिस्ट्रीचा पेपर पुढे ढकला. आता जे खूप हुशार मुलं आहेत ना त्यांना हे बिलकुल आवडत नाही. आता एक मिनिट, सॉरी, मी बिलकुल हुशार मुलांच्या विरोधात नाही आहे बाळांनो, नाही आहे लक्षात घ्या. म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं, मला माफ करा लक्षात घ्या. काही मुलांना म्हणूया आपण, काही मुलांना ते आवडत नाही, त्यांचं म्हणणं एका दिवसात होतं. पण 99% मुलांचा विचार केला तर केमिस्ट्री एका दिवसात नाहीच होत बाळांनो. गेली वर्षानुवर्ष आम्ही सहन करतोय, यावर्षी चान्स मिळालाय, त्यांना कळालंय मंडळाला की एका दिवसात होत नाही म्हणून. ओके, बरं, माझ्या बोलण्यामुळे बिलकुल तुम्ही ऑफेंड होऊ नका बरं का, लक्षात घ्या. मला एक कालच्या लेक्चरमधले बोलायचं आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोललो आणि बोलताना मी काय म्हणलं माहिती आहे का, की एलॉन मस्क, ओके, त्या माणसानं प्रचंड कष्ट घेतलेत, जबरदस्त जिद्द आहे त्याच्यात, नवीन तो काही गोष्टी करतोय. टेस्ला सारखी कंपनी, ते मार्केट शेअर, याच्यामुळं टॉप 3 मध्ये तो आहे म्हणूया आपण, नक्कीच आदर आहे. पण माझं म्हणणं एवढंच होतं की आपला इतिहास विसरू नका, एक लक्षात घ्या. खूप काळजी घ्यावी लागते युट्यूबवरती, लक्षात घ्या. बिलकुल म्हणजे असं बोलणं गेलंच नाही पाहिजे, लक्षात घ्या, जेणेकरून दुखावलं जाईल कोण, कारण मी शिक्षक आहे, मला तेवढी काळजी घ्यावीच लागणार आहे. ओके, मग आता वेळ न घालवता हे सगळं राहू दे बाजूला, आपण फिजिक्सचा एक टॉपिक घेऊ, लगेच फॉर्म्युले सुरुवात करू आपण आणि थोडेसे क्वेश्चन मी तुम्हाला सॉल्व्ह पण करून देईन. आता पुढच्या 1-2 तासात, 2 ते 3 तासात तुम्हाला कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन हा टॉपिक करायचा आहे. मी तुम्हाला सांगू का, डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याचे IMP क्वेश्चनचा एक व्हिडिओ तयार केलाय, तो मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. ओके, पूर्ण बघायची गरज नाही आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पहिल्या मिनिटातच तुम्हाला फळ्यावर मी सगळे क्वेश्चन लिहिलेत, IMP क्वेश्चन, ते तुम्हाला करायचेच आहेत. ओके, दुसरी गोष्ट, त्याचे न्यूमेरिकल्स, टेक्स्टबुक मधले न्यूमेरिकल्स घेतलेले आहेत, तेच एक्झाममध्ये येण्याचे चान्सेस खूप आहेत, मग ते घेतलेत मी ऑलरेडी, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. प्लस आता मी क्वेश्चन बँक मधले प्रॉब्लेम तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, पण माझी मेथड थोडीशी वेगळी आहे. 4 मार्काच्या क्वेश्चन मध्ये बघितलं मी, एकही न्यूमेरिकल नाही आहे. ओके, काय प्रॉब्लेम नाही. आता 3 मार्काच्या ह्याच्यात मात्र न्यूमेरिकल आहेत, आणि 3 मार्काचं सेक्शन आपला खूप मोठा असतो ना, आय थिंक 24 मार्काला प्रश्न असतात टोटल, मोस्ट IMP आहे. मग बघा, मी तुम्हाला सांगतो, इथं ना 3 मॉलिक्यूल आहेत, त्याच्या व्हेलॉसिटीज दिलेत आणि विचारले मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी. तुम्हाला सांगू का, मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी काढण्यासाठी मग मला V1 स्क्वेअर, V2 स्क्वेअर, V3 स्क्वेअर आणि अपॉन 3 करावं लागेल. ओके, नेक्स्ट त्यांनी विचारलंय रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी, रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी. मग तुम्हाला VRMS, ठीक आहे, VRMS तुम्हाला जर विचारलं असेल तर तुम्हाला हीच व्हॅल्यू आहे, पण त्याचा रूट घ्यावा लागेल. V1 स्क्वेअर प्लस V2 स्क्वेअर प्लस V3 स्क्वेअर अपॉन 3. आणि जर तुम्हाला मीन व्हेलॉसिटी विचारली असेल तर मग V1 प्लस V2 प्लस V3 अपॉन 3. मग क्वेश्चन बँक मधला क्वेश्चन आहे. ओके, सॉल्व तुम्ही करणार आहे, मी फक्त एक्सप्लेन केलंय. मग एकदम सिंपल फॉर्म्युले होते, लगेच पाठ होतील, गोंधळ नको आहे, फॉर्म्युले व्यवस्थित लक्षात घ्या. मीन स्क्वेअर म्हणलं तर स्क्वेअर करून मीन करायचं आहे. RMS रूट मीन स्क्वेअर तर रूट आहे हे लक्षात घ्या. फक्त मीनच विचारलं असतं तर
ॲडिशन करून 3 ने डिवाइड करा. मग एकदम इझी क्वेश्चन होता. ठीक आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे तो कायनेटिक एनर्जीशी रिलेटेड आहे. कशाशी बोललो मी? कायनेटिक एनर्जी. ऐका, आता मी तुम्हाला काय करतोय की लास्ट लेक्चरला घेतलं असलं तरी मी परत रिपीट करतो. हे फॉर्म्युला मी पुसतोय. माझा आजचा हेतू काय? फॉर्म्युलाची लिस्ट तुम्हाला मला द्यायची आहे. ओके. आता फॉर्म्युल्याची लिस्टबद्दल मी बोललो. मी फळ्यावर लिहिणार आहे ना, तसं तुम्ही 1-2 वेळा हे फॉर्म्युले लिहून काढा बाळांनो. थोडंसं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, मग कुठलंही न्यूमेरिकल जमेल. बघा, आपल्याला सगळ्यांना आयडियल गॅस इक्वेशन माहिती आहे की PV इक्वल्स टू काय सांगा? nRT. बरोबर आहे. मग PV इक्वल्स टू n म्हणजे काय सांगा? नंबर ऑफ मोल्स. म्हणजे नंबर ऑफ मॉलिक्युल्सला जर मी ॲव्हॉगॅड्रोज नंबरनं डिवाइड केलं तर मला नंबर ऑफ मोल्स मिळतील. हे R आहेच आणि इंटू T. मी जरा जाणून बुजून हा असा बदल केला, लक्षात घ्या. जर त्या गॅस कॉन्स्टंटला ॲव्हॉगॅड्रोज नंबरनं डिवाइड केलं तर नवीन कॉन्स्टंट मिळणार आहे, तो आहे बोल्ट्झमन कॉन्स्टंट. म्हणजे मला PV इक्वल्स टू n KB इंटू T मिळेल. मग हा पहिला फॉर्म्युला लक्षात ठेवा. जिथं PV येईल तिथं NKB इंटू T असं लिहू शकतो आपण. आलं का ध्यानात? पहिला प्रश्न. आता मी तुम्हाला सांगू का, त्याचाच वापर आपण अजून करणार आहे. लक्षात घ्या की प्रेशर एक्झर्टेड बाय गॅसचा फॉर्म्युला असतो 1/3 N/V M आणि V² आणि RMS व्हेलॉसिटी. बरं, काही कसली व्हेलॉसिटी आहे? RMS व्हेलॉसिटी. हा व्हॉल्यूम आहे, लक्षात घ्या. ओके. मग या केसमध्ये मी काय करतोय की असं लिहितो की PV इक्वल्स टू, बघा, PV इक्वल्स टू किंवा 3PV लिहिलं तरी चालेल, लक्षात घ्या. ओके. म्हणजे 3PV इक्वल्स टू NM आणि V². ओके. आता जर मला V ची व्हॅल्यू काढायची असेल तर हे NM मला इकडे घेतलं पाहिजे. ओके. म्हणजे मी तसं लिहितो. नेक्स्ट मी इथं वरती लिहितोय म्हणजे V², V बारचा स्क्वेअर आहे, लक्षात घ्या, किंवा V² त्याच्यावरती बार लिहा. मी लिहित नाहीये प्रत्येक ठिकाणी, ती RMS व्हेलॉसिटीच आहे ही लक्षात घ्या. ओके. म्हणजे V RMS आहे. ओके. पण ती V² RMS आहे. मला V काढण्यासाठी रूट घ्यावं लागणार आहे, पण थांबा ना, घेऊया. म्हणजे बघा, इक्वल्स टू 3PV मी लिहिलं नाही PV अपॉन NM. बरं, PV नाही लिहायचं ना, मग PVच्या ऐवजी काय लिहूया आपण? NKB इंटू T. म्हणजे मी PVच्या ऐवजी NKB इंटू T लिहिलं तरी चालू शकतं. ओके. किंवा PVच्या ऐवजी मी nRT सुद्धा लिहू शकतो. nRT. परत काय येणार बघा, थोडंसं नीट लक्षात घ्या. हा जो n आहे परत नंबर ऑफ मोल्स, मी काम करूया का, मी असं लिहू का? V RMS इक्वल्स टू, हे सगळं रूटमध्ये लिहू का? चालतंय. 3. नंबर ऑफ मोल्स म्हणजे काय? नंबर ऑफ मॉलिक्युल्सला ॲव्हॉगॅड्रोज नंबरनं डिवाइड करा. हे n इंटू m होतंच अगोदर, लक्षात घ्या. आणि हे RT. n ला n काय होईल? कॅन्सल. R अपॉन जे NA आहे म्हणजेच बोल्ट्झमन कॉन्स्टंट इंटू T आणि अपॉन M म्हणूया आपण. आता एक लक्षात घ्या, 3RT अपॉन, लक्षात घ्या, त्यांनी तसा फॉर्म्युला दिला, लक्षात घ्या, अपॉन MO म्हणलंय मोलार मास. म्हणजे तरी पण चालेल, कारण बघा, मास ऑफ वन मॉलिक्युलला तुम्ही ॲव्हॉगॅड्रोज नंबरनं मल्टिप्लाय केलं तर मोलार मासच मिळणार आहे ना. म्हणजे हा पण फॉर्म्युला बरोबरच आहे. आणि मी अजून एक फॉर्म्युला लिहितो. जर मी 3RT लिहिलं, समजून घ्या, हे 3RT एका मॉलिक्युलच्या मासला ॲव्हॉगॅड्रोज नंबरनं मल्टिप्लाय केलं की मोलार मास मिळतोय. मग हा पण फॉर्म्युला आहेच की आपल्याकडं. याच्यावर टेक्स्टबुकमध्ये 2 मार्काला न्यूमेरिकल आहे. 3RT अपॉन मोलार मास रूटमध्ये. मग हा RMSचा फॉर्म्युला लक्षात घ्या. आता शांतपणे बघा, लक्षात घ्या की PV इक्वल्स टू आपण जे लिहितोय, समजा या फॉर्म्युल्यात मी असं केलं की PV इक्वल्स टू, बघा मी तुम्हाला अगोदरच बोललो बरं का, हे फॉर्म्युले ना सगळे एकदम पाठ होणं कठीण आहे. तुम्हाला काय करायचं आहे, मी स्टार करून ठेवतोय. ओके. 1 नंबर मी स्टार करून ठेवतोय की नंबर ऑफ मोल्सचा फॉर्म्युला. मी स्टार करून ठेवतोय की R अपॉन NA म्हणजे काय. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. मी आता काय बोललो हे 1-2-3 वेळा सलग फास्ट आठवून लिहिण्याचा प्रयत्न करा. मग एक्झाममध्ये एवढं सगळंच पाठ करायची गरज नाही लागणार. फॉर्म्युले डिराईव्ह करायला बरं होईल. आता मी इथलं बघूनच लिहितोय, लक्षात घ्या. बघा की PV इक्वल्स टू, जर मी इथं लिहिलं की PV इक्वल्स टू तर 1/3 NM इंटू V² येत आहे. 1/3 NM इंटू V². ओके. V².
आता एक लक्षात घ्या की याला मला ना कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मला PV इक्वल्स टू, मला प्रत्येक वेळेस थोडंसं बघावं लागतं, तुम्ही ऑब्झर्व केलं का, मी प्रामाणिकपणे सांगतो, कारण जुन्या पुस्तकातले फॉर्म्युले नोटेशन्स आणि नवीन मधले थोडेसे बदल आहे. मीच नाही बाळांनो की प्रत्येकाला हा त्रास होतोय. म्हणजे बघा ना, जुन्या सिलेबसमध्ये मॅग्नेटिक डायपोल मोमेंटसाठी कॅपिटल M होतं, यावेळेस स्मॉल m आणि ऑर्बिटल, या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये थोडासा फरक पडतोय आणि काही चुकू नये म्हणून बघतोय बरं का. लक्ष द्या, आता याला 2 न मल्टिप्लाय करतो मी आणि 2 न डिवाइड करतो. मग मला सांगा ब्रॅकेटमध्ये कायनेटिक एनर्जी मिळाली ना, मला काय मिळाली सांगा, कायनेटिक एनर्जी. मग PV इक्वल्स टू मला काय मिळालं, 2/3 इंटू कायनेटिक एनर्जी. ओके, इंटू काय सांगा, कायनेटिक एनर्जी. एक लक्षात घ्या की PV इक्वल्स टू 2/3 इंटू जर मी E लिहिलं तर ही कायनेटिक एनर्जी एका मॉलिक्यूलची आहे, त्याला टोटल नंबर ऑफ मॉलिक्यूल्स मल्टिप्लाय करतोय, म्हणजे टोटल कायनेटिक एनर्जी आहे. मग PV इक्वल्स टू 2/3 E लिहिलं, पण तुम्हाला PV म्हणजे आपण मगाशीच बघितलं NKB इंटू T, मग PV च्या ऐवजी मी NKB इंटू T लिहू शकतो, दॅट इक्वल्स टू 2/3 इंटू E. आलं का ध्यानात? मग हे सगळे फॉर्म्युले तुमच्या पुस्तकात पण आहेत, तुम्हाला ते लिहायला जमलं पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे जर मला E ची व्हॅल्यू पाहिजे असेल तर 3/2 इंटू KT असं आपण लिहू शकतो, लक्षात घ्या. ऍक्च्युली सांगू का, फॉर्म्युले कम्पेअर करा, हे थोडंसं किचकट वाटतं, हे लक्षात घ्या, पण फारसं किचकट नाही आहे. मग नंतर जर आपण बघितलं तर CP मायनस CV इक्वल्स टू R तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर SP मायनस SV इक्वल्स टू R अपॉन M0J. आता एक काम करा बाळांनो, की मी तुम्हाला सांगतो काय ते बघा, की तुम्ही काय करा की ते 2 व्हिडिओ बघा, मी ऑलरेडी सगळे न्यूमेरिकल्स त्यात सॉल्व्ह करून दिलेलेच आहेत. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का, ते स्टीफन्स कॉन्स्टंट जो आहे प्रकार म्हणूया आपण रेडिएशन मधला, त्याच्यातले पण न्यूमेरिकल्स मी घेतलेत. ओके, आता लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोएफिशियंट ऑफ ऍब्सॉर्प्शन असेल तर QA अपॉन Q, कोएफिशियंट ऑफ रिफ्लेक्शन असेल तर QR अपॉन Q, कोएफिशियंट ऑफ ट्रान्समिशन असेल तर QT अपॉन Q, आणि या सगळ्यांची ॲडिशन A प्लस R प्लस T इक्वल्स टू काय असते सांगा 1. A प्लस R प्लस T इक्वल्स टू काय सांगा 1. आणि तुम्हाला सांगू का, ती जी एनर्जी असते ना, तर एनर्जी रेडिएटेड, मी पुन्हा नोटेशन चेक करतो, एनर्जी रेडिएटेड पर युनिट टाइम per unit area by perfectly black body is directly proportional to 4th power of absolute temperature. हाच तर स्टीफन्स लॉ ऑफ रेडिएशन आहे. ओके, मग ऍक्च्युली एनर्जी रेडिएटेड पर युनिट टाइम पर युनिट एरिया म्हणजेच इमिसिव्हिटी ना, इमिसिव्ह पॉवर, हे पण लक्षात घ्या, इमिसिव्ह पॉवर. ओके, समजून घ्या. आता एक लक्षात घ्या की इथं जर मी इक्वल टू साइन घेतलं तर मला स्टीफन्स कॉन्स्टंट घ्यावं लागेल. म्हणजे तुम्हाला CET अगदी बोर्डला काय विचारलंय माहिती आहे का, हे जे स्टीफन्स कॉन्स्टंट आहे ना, त्याची व्हॅल्यू, त्याचं युनिट, त्याचं डायमेन्शन्स तुम्हाला जमलं पाहिजे. ओके, त्या व्हॅल्यू तुमच्या लक्षात पाहिजेत. बरं, आता अजून एक तुम्हाला सांगतो, वेन्स डिस्प्लेसमेंट लॉ नुसार की मॅक्सिमम वेव्हलेंथ ही टेम्परेचरला इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असते. ठीक आहे, ॲब्सोल्यूट टेम्परेचर. आणि इथं जो कॉन्स्टंट आहे तो B आहे, म्हणजे मी लॅम्बडा मॅक्सला T ने मल्टिप्लाय केलं तर मला हा कॉन्स्टंट मिळेल, वेन्स कॉन्स्टंट म्हणूया आपण. ठीक आहे, त्याची व्हॅल्यू फिक्स असते 2.897 इंटू 10⁻³ ओके, एक लक्षात घ्या, लॅम्बडाचं युनिट आहे मीटर आणि टीचं युनिट आहे केल्विन, म्हणजे मीटर केल्विन असं मिळेल, लक्षात घ्या. ओके, Q/80 आपला फॉर्म्युला तर बरोबरच आहे, पण ऐका ना माझं, हा फॉर्म्युला होता परफेक्टली ब्लॅक बॉडीसाठी. जर बॉडी परफेक्टली ब्लॅक नसेल तरी तो तुम्हाला कोएफिशियंट ऑफ इमिशन म्हणजे इमिसिव्हिटी घ्यावं लागेल. ओके, मग आता बाळांनो, मी आता IMP क्वेश्चन याचे ऑलरेडी प्रोव्हाइड केलेत, न्यूमेरिकल्स तुम्हाला सगळे सॉल्व्ह करून दिलेत. काय हरकत आहे पुन्हा एकदा ते बघून सॉल्व्ह करायची, आणि सगळं झाल्यानंतर मग क्वेश्चन बँककडे या, टॅली करून बघा, आपण दिलेले सगळे IMP क्वेश्चन त्यात तुम्हाला दिसतील. मग करा चांगला अभ्यास, ठरल्याप्रमाणे सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळतील. बरीचशी मुलं विचारतात ते टार्गेट कंप्लीट, आम्हाला माहितीच नाही टार्गेट कुठे आहे, नवीन असतात, कारण दिवसात 500 ते 1000 पर्यंत सबस्क्रायबर वाढायला लागलेत. तुमचे पुन्हा एकदा त्याबद्दल आभार मानतोय, लक्षात घ्या. पण मेन काय, अभ्यास करणं. ओके, आणि 2-2 तासाला व्हिडिओ अपलोड करतोय, तुम्ही म्हणलं पाहिजे सर 1-1 तासाला पण करा, आमची तयारी आहे. पण मी सगळ्या मुलांचा विचार करून 2 तास वेळ ठेवलाय. मग करूया अभ्यास, बाकीच्या गोष्टींकडे विचार करायला नको. घ्या कधी पण एक्झाम, लवकर घेऊ नका, कधी पण तुम्हाला उद्या घ्या, तसं पण नाही होणार. ठीक आहे, करा अभ्यास. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.